नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने फणसाच्या गऱ्याची भाजी. इथे मी फणसाचे गरे धुवून आणि तुकडे करून घेतलेले आहेत. आतल्या बियांची सालं काढलेली आहेत. फणसाचे गरे बारीक चिरण्याची गरज नाही, हातानेच तुकडे केले तरी चालेल. कढईमध्ये तेल गरम करून ठेचलेला लसूण घालायचा आहे. एक चिरलेला मोठा कांदा घालायचा आहे. पाच हिरव्या मिरच्या ठेचून घातल्या आहेत. कांदा गुलाबी आणि नरम झाल्यानंतर हळद घातली आहे. चमचाभर मीठ घालायचं आहे. आता यामध्ये फणसाच्या बिया घालायच्या आहेत. फणसाचे गरे लगेच शिजतात. बिया शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण आधी बिया शिजवून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवायचं आहे. पाच मिनिट शिजवल्यानंतर यामध्ये फणसाचे गरे घालायचे आहेत. छान मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालून पुन्हा झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवायचं आहे. 2-3 मिनिटांनी झाकण काढून पुन्हा भाजी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये पाव चमचा गूळ किंवा साखर घालायची आहे. आता भाजी जवळजवळ पूर्ण शिजलेलीच आहे. फणसाच्या बियासुद्धा शिजलेल्या आहेत. आता यामध्ये चमचाभर खोबरेल तेल घालायचं आहे. खोबरेल तेलाची चव आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. ताजं खोबरं आणि कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कोकणामध्ये ही भाजी सकाळच्या नाश्त्याला पेज आणि लोणच्याबरोबर खाल्ली जाते. दुपारच्या जेवणात तिखट डाळीबरोबर फणसाची भाजी खूप छान लागते. खूप टेस्टी मालवणी पद्धतीने कच्च्या फणसाच्या गऱ्याची भाजी तयार आहे. कच्च्या फणसाच्या गऱ्याची भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनची घंटी दाबा.